सध्याचं सरकार हे निवडणुकीच्या तोंडावर अनेक गोष्टी घडवत असून त्याचा फायदा निवडणुकीत हे सरकार करून घेते. अशा सरकारला सत्तेवरून खाली खेचलं पाहिजे असं मत माजी मंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलंय. हडपसर येथे राष्ट्रवादी काँग्रेसची संवाद यात्रा पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. यावेळी दिलीप वळसे पाटील, अभिनेते अमोल कोल्हे, माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी आमदार विलास लांडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन तुपे, काँग्रेसचे शहराध्यक्ष रमेश बागवे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. पुलवामा घटनेचं सत्ताधारी भाजपकडून मोठ्या प्रमाणात राजकारण करण्यात येत आहे. त्यानंतर पाकिस्तानला जशास तसे उत्तर वायुसेनेकडनं देण्यात आलं. सर्वांनी वायुसेनेचं अभिनंदन करायला हवं असं मत अजित पवार यांनी यावेळी व्यक्त केलंय. आता तशीच परिस्थिती निर्माण झाली. कावळं उठायला, फांदी तुटायला गाठ पडावी तसं घडलंय. राज ठाकरेंना कसं हे कळलं मला माहिती नाही. एक वेळ राज ठाकरेंचा विचार, त्यांची भूमिका बाजूला ठेवा. जगातली जी महासत्ता आहे त्या अमेरिकेने देखील सांगितलं, त्यांच्या गुप्तचर यंत्रणेनी सांगितलं की देशामध्ये काहीतरी असं घडेल की जे भारताला परवडणार नाही आणि मुद्दाम घडून आणलं जाईल. हे अजित पवार सांगत नाही, हे अमेरिकेची त्या ठिकाणी गुप्तचर यंत्रणेने सांगितलं. गेल्या 3 दिवसांपासून शिरूर लोकसभा मतदारसंघात जातीवरून राजकारण सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. संबंधितांनी एकच लक्षात ठेवावं की मी छत्रपतींचा मावळा असून माझी 3 शब्दांची जात आहे असं अमोल कोल्हे यांनी यावेळी स्पष्ट केलंय. 15 वर्षांमध्ये नेमकं लोकप्रतिनिधीचं काम, लोकसभेच्या लोकप्रतिनिधीचं काम हे केवळ आणि केवळ माझा जनसंपर्क आहे, याच्या पलीकडे सांगण्यात दुसरं काही काम राहिलं नाही. आणि खरोखर दुर्दैवी गोष्टी आहेत का, मध्यंतर मागाशी येताना मला एका पत्रकार बांधवाचा फोन आला, त्याने मला विचारलं की या निवडणुकीच्या गोष्टीमध्ये, या निवडणुकीच्या काळामध्ये स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका बंद होणार का. त्याच्यावर मी उत्तर दिलं, दूरचित्रवाणीच्या इतिहासात पहिल्यांदा छत्रपती संभाजी महाराजांवर मालिका करण्याचं धाडस कुणीतरी करतंय, आणि आता जर ही मालिका बंद करण्याचा कुणीही प्रयत्न केला तर त्याला महाराष्ट्र माफ करणार नाही एवढा आत्मविश्वास मला आहे. या मालिकेच्या संदर्भात काही दुर्दैवी विधानं करण्यात आली. मी काल भोसरीच्या सभेतही सांगितलं, आजही सांगतो, मालिका आणि राजकारण या दोन पूर्ण भिन्न गोष्टी आहेत. मालिका ही छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगणार, आणि त्यासाठी चेतन तुपे पाटील तुमचा मी मनपूर्वक आभार मानतो. कारण हडपसर विधानसभा क्षेत्रात आल्यानंतर मला कुठेही फ्लेक्सवर महाराजांच्या वेशभूषेत माझा फोटो दिसला नाही, याबद्दल मी तुमचा आभार मानतो.